इकडे बघ आहे. आला का? चॅप्टर डॉग लवर्स अथर्व. अथर्व आडनाव काय? लोखरी. लोखरे. आणि कुत्र्याचं नाव आहे काय नाव आहे? काळू. काळू. कालिया. कुत्रे आलाय का? दोन्ही आणली का? बघा कसं वडी अंग काळ्या. चावल बर का? अरे बाद झालं ना त्याला. होता काय वाढी तू? जा जा काळ्या पळ पळ पळ. तू आणि त्याच्याकडे जाईल. आता पळाला.